साष्टांग प्रणिपात साष्टांग शिवाजी मंगलकरेचा आशीर्वाद इच्छित मनोगतास मला संतोष झालं माझ्या मनाचं समाधान. राम राम नम श्रीमती राम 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 नम हे नाता आज या जगात होता. हे देवा, सर्व काही जाणतोस तू, पण मला विचारतोस त्याला कारण? सर्व काही मी जाणत असलो तुझ्या मुखातून ऐकायचं आहे मला. म्हणजे माझ्या मुखाद्वारे ऐकायचं आहे. मग ऐक देवा. कणकावती नगरीचा राजा कृतवर्मा यांचा कनिष्ठ बंधू सौरभ याच्यावर विकल्प आणि विकृती नामक व्यक्ती थैमान घालते. तुझ्या भक्तावर आज संकट आलंय देवा, संकट आलंय. माझ्या भक्तांवर संकट. कणकावती राजा कृतवर्मा याचा कनिष्ठ बंधू सौरभ याच्यावर विकृती आणि विकल्पनावर शक्ती थैमान घातला आहे. त्याच्या संरक्षणासाठी निघालोय. थांब देवा. माझ्या भक्तांच्या सोयीने निघाला असताना थांबवण्याचं कारण यालाही कारण आहे. असं कोणतं? तिथं तू न जाता तुझे कित्येक मानसपुत्र आहे. एखाद्या मानसपुत्राला हात घेऊन त्यांच्याकडे हे तू कर्तव्य करू. हे मानसपुत्र आहे. तूच सांग हे कर्तव्य कोण पूर्ण करते? नारायण. बघ ऐक देवा. वीरभद्र नामक मानसपुत्र आहे. त्याला हाक देऊन त्याच्याकडून हे कर्तव्य ज्याने आपल्या आजोबालाही आजोबा म्हणता नाही असा माझा प्रिय बाळ वीरभद्र त्याला बोलवतो. कोण रे बाळ वीरभद्र? वीरभद्र जसा असेल तसा इकडे क्षणाचा विलंब होता. या कैलासापर्यंत माझं येणं झालंय. पण काही का असे ना प्रकांता पितांचा आशीर्वाद घ्यावा हेच योग्य. हा वीरभद्र शिवाजी मंगलकरेचा आशीर्वाद. झालं माझ्या मनाचं समाधान. मग सांगा पिताश्री, मी माझ्या कामी मग्न असताना एकाएकी हाक देण्याचं कारण? यालाही कारण आहे. वीरभद्रा सांग रे, माझे भक्त ते तुझे कोणा नमाज? पिताश्री, तुमचे सारे भक्त म्हणजे ते माझ्या बंधुभगिनीप्रमाणे. होय ना. मग त्यांच्यावर जर संकट आलं असेल तर तू काय करशील? माझ्या बंधुभगिनीवर संकट मग मी काय माझ्या मी माझ्या कर्तव्याला निघालो असता एकाएकी थांब असे शब्द का आणि कशासाठी? अरे रागाच्या भरात गेलास खरं. संकट कोणी निर्माण केलं याचं नाव ज्ञात आहे का तुला? पिताजींच्या काटे निघालेले शब्द ते म्हणजे माझ्या बंधुभगिनीवर संकट. एकटाच माझ्या तळपायाच्या मस्तकाला लावून नाही व्हायला होईल. क्षणाच्या विसरून गेलो. मग सांगा पिताश्री, अशी कोणती व्यक्ती निर्माण झाली त्याने माझ्या बंधुवर संकट आणायचं कार्य केलंय? काय वीरभद्रा, माझा प्रिय भक्त कणकावती नरेश राजा कृतवर्मा याचा बंधू सौरभ याच्यावर विकृती आणि विकल्पनावर शक्तीने थैमान घातला. विकृती आणि विकल्प मग निघालो माझ्या बंधूंना निघालो. तिथे काय करतोय? भूतोन भविष्य आपली जाऊन पाहावं त्याच्यासाठी.